हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं जीटी इंजिनिअरिंग अकॅडमी या युट्यूब चॅनलवर. अँड आज आपण इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 1 याचा लास्ट इयरचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आहोत. म्हणजे जानेवारी 2023 मध्ये जो क्वेश्चन पेपर आला होता त्याचं आपण सोल्युशन प्रोव्हाइड करणार आहोत. सो जर तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा अँड मित्रांसोबत शेअर करा, कारण की आता इथून पुढे एक्झाम पर्यंत तुम्हाला ऑल द प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर चे आन्सर्स भेटणार आहेत, राईट? सॉल्व पेपर भेटणार आहे. सो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला अँड बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. सो आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. ओके, सो तुमचा क्वेश्चन आहे क्वेश्चन 1A. इफ f of x is equal to sin inverse x, then show that b minus a upon under root 1 minus a square sin inverse b sin inverse a b minus a upon under root 1 minus b square, where 0 is less than a less than b less than 1. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल हा क्वेश्चन कोणता आहे ते तुम्हाला अंडरस्टँड झाला पाहिजे. हा क्वेश्चन आहे LMVT लॅग्रेंज मीन व्हॅल्यू थेरमचा. ठीक आहे, एफ ऑफ एक्स तुम्हाला गिव्हन दिलेला आहे. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन इनवर्स एक्स हे गिव्हन आहे. ते फंक्शन कंटिन्युअस पण आहे, डिफरन्शिएबल आहे, राईट? सो आता LMVT मधचा फॉर्म्युला तुम्हाला माहित पाहिजे. LMVT चा फॉर्म्युला काय आहे? एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए डिवाइड बाय बी मायनस ए. हा आहे तुमचा LMVT चा फॉर्म्युला. ठीक आहे, सो आता एफ ऑफ एक्स आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह करायचा आपल्याला. सो एफ डॅश ऑफ एक्स याचा डेरिव्हेटिव्ह काय? 1 अपॉन अंडर रूट ऑफ 1 एक्स स्क्वेअर. अंडर रूट मध्ये 1 मायनस एक्स स्क्वेअर. आता हा लक्षात कसा ठेवणार तुम्ही? इथे 1 मायनस ए स्क्वेअर आहे ना, तर डेफिनेटली याचा डेरिव्हेटिव्ह साइन इनवर्सचा डेरिव्हेटिव्ह पण असाच काहीतरी असणार आहे. तो आहे 1 मायनस एक्स स्क्वेअर. ठीक आहे, आता नेक्स्ट स्टेपला आपल्याला एक्स ला रिप्लेस करायचंय सी ने. एक्स ला कशाला रिप्लेस करायचं? सी ने. तर ते होईल 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस सी चा स्क्वेअर. ओके, इथपर्यंत ओके आहे. सो देन एफ ऑफ बी पाहिजे आपल्याला, एफ ऑफ ए पाहिजे. तो एफ ऑफ बी पण काढून घेतो मी. एफ ऑफ बी म्हणजे काय? एक्स च्या जागेवर बी पुट करा, तर इथे होईल साइन इनवर्स बी. एफ ऑफ ए म्हणजे काय? ए च्या जागेवर एक्स च्या जागेवर ए पुट करा, हे होईल साइन इनवर्स बी. सो आता हा जो फॉर्म्युला आहे, ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला सगळ्या व्हॅल्यू पुट करायच्या. जसं की एफ डॅश ऑफ सी ची व्हॅल्यू काय? अंडर रूट 1 मायनस सी स्क्वेअर. चला आपण लिहूयात. एफ डॅश ऑफ सी काय? 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस सी चा स्क्वेअर. ओके, देन एफ ऑफ बी काय? एफ ऑफ बी आहे साइन इनवर्स बी. ठीक आहे, एफ ऑफ ए काय? साइन इनवर्स ए, ते पण लिहिलं आपण. आणि बी मायनस ए, बी मायनस ए हे पण लिहिलं आपण. ओके, सो आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की आपल्याला ही जी रेंज दिलेली आहे त्यावरनं आपल्याला कसं फाइंड आउट करायचं. आपली रेंज आहे 0 ए बी 1. सो आपला जो सी पॉइंट आहे तो ए आणि बी च्या मध्ये असतो, म्हणजे हे असं होईल. ओके, आता आपल्याला आपल्याशी रेंज आहे. सो याला जर आपण स्क्वेअर केला तरी पण त्याचा जो साइन आहे ते सेम राहणार, बट ज्यावेळेस आपण मायनस करतो त्यावेळेस त्याचे साइन काय होणार? चेंज होणार. ठीक आहे, सो आपल्याला 1 मायनस करायचंय. सो आपण इथे असं करूयात, 1 मायनस एचा स्क्वेअर, 1 मायनस सीचा स्क्वेअर, 1 मायनस बीचा स्क्वेअर. आणि ज्यावेळेस आपण रेसिप्रोकल घेतो याला अंडर रूट टाकतो तरी पण सेमच राहणार. त्याला पण जर अंडर रूट टाकलं तरी पण हे सेमच राहतील. आणि ज्यावेळेस आपण रेसिप्रोकल घेतो 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस ए स्क्वेअर, त्यावेळेस हे राहतील साइन चेंज होतील. 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस सी स्क्वेअर and 1 upon under root 1 minus b square. ओके, तर नेक्स्ट स्टेपला आपल्याला ही 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस सी स्क्वेअर ची व्हॅल्यू पुट करायची. ती कशी पुट करणार आपण? अशा प्रकारे पुट करणार. 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस ए स्क्वेअर ग्रेटर दॅन साइन इनवर्स बी मायनस साइन इनवर्स ए
divided by b minus a and b minus a divided by अंडर रूट ऑफ 1 मायनस बी स्क्वेअर. पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय करूयात आपण. मल्टिप्लाय बाय बी मायनस ए. इथे काय होईल, इथे येईल बी मायनस ए डिवाइड बाय अंडर रूट ऑफ 1 मायनस ए स्क्वेअर. इथला बी मायनस ए हा मल्टिप्लाय केलो कट होईल. इथे राहील काय फक्त साइन इनवर्स बी मायनस साइन इनवर्स ए बी मायनस ए अपॉन अंडर रूट 1 मायनस बी स्क्वेअर. हे झालं तुमचं इक्वेशन प्रूफ. एवढंच तुम्हाला एक्झाम मध्ये करायचं होतं. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं या ठिकाणी की कशा प्रकारे तुम्हाला चेंज करायचं आहे. रेंज मध्ये ए स्क्वेअर केला आपण आधी, त्याच्यानंतर त्याला मायनसने मल्टिप्लाय केलं तर साइन चेंज झाले. त्यानंतर अंडर रूट केलं तरी सेमच राहणार साइन, बट ज्यावेळेस आपण रेसिप्रोकल करतो त्यावेळेस साइन चेंज होतात. जर लेस असेल तर ग्रेटर होतो, ग्रेटर असेल तर लेस होतो. आणि जस्ट नंतर वन आपण अंडर रूट 1 मायनस सी स्क्वेअरची आपण व्हॅल्यू ऍड केली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. तर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ओके, सो तुमचा क्वेश्चन आहे युजिंग टेलर्स थेरम एक्सपांड 1 plus 2x plus 3x square plus 4x cube इन पॉवर ऑफ x plus 1. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला एफ ऑफ एक्स काय तुमचं ते लिहून घ्यायचंय. जसं की 1 plus 2x plus 3x square plus 4x cube. कधी कधी एक्झाम मध्ये हे 4x cube plus 3x square plus 2x plus 1 असं पण येऊ शकतं. ठीक आहे, तर त्याने काही फरक पडत नाही. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं इन पॉवर ऑफ एक्स प्लस 1 पाहिजे. आन्सर कसा पाहिजे, इन पॉवर ऑफ एक्स प्लस 1. तर तुम्हाला लगेच फॉर्म्युला तुमचा क्लिक झाला पाहिजे की एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एक्स मायनस ए एफ डॅश ऑफ ए प्लस एक्स मायनस ए ब्रॅकेट स्क्वेअर एफ डबल डॅश ऑफ ए डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल प्लस x minus a bracket cube f triple dash of a divided by 3 factorial and so on. ठीक आहे. सो या ठिकाणी x प्लस 1 च्या पॉवर मध्ये पाहिजे. सो आपण इथं काय लिहिलं, x मायनस ए चा जो पॉवर आहे तो इन्क्रीज होतो. इथं 1 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे. तर तुम्हाला लगेच एक्झाम्पल पाहिल्यानंतर लगेच क्लिक झालं की मला फॉर्म्युला कोणता यूज केला पाहिजे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला हे समजलं. आता ए ची व्हॅल्यू किती घ्यायची, ए ची व्हॅल्यू इथं प्लस 1 आहे तर इथं मग मायनस 1 घ्यायचं. इथं जर प्लस 1 आहे तिथं काय घेणार आपण, मायनस 1 घेणार आहे. हे लक्षात ठेवा. जर मायनस असतं तर प्लस 1 घेतलं असतं. सिंपल आहे. सो आता नेक्स्ट याचा डेरिव्हेटिव्ह काढूयात आपण. एफ डॅश ऑफ एक्स, त्याचा डेरिव्हेटिव्ह काय येणार, 1 चा 0, 2x चा 2 प्लस 3x चा 3x स्क्वेअर ते येईल 6x प्लस 12x स्क्वेअर. सिंपल एक्स टू द पॉवर यांचा फरक दाखवला. त्यानंतर आणखीन एक काढून घ्या. तर पुन्हा डेरिव्हेटिव्ह नेक्स्ट एफ डॅश ऑफ एफ डबल डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू 2 चा येईल 0, 6 प्लस 24 एक्स. नंतर एफ ट्रिपल डॅश ऑफ एक्स काय येईल 24 आणि त्याच्या पुढचा डेरिव्हेटिव्ह 0 आहे ना, त्याची गरज नाही. सो आता आपल्याला याच्यात व्हॅल्यू पुट करायची. एफ ऑफ मायनस 1 ही जी ए ची व्हॅल्यू आहे ही आपण प्रत्येक ठिकाणी पुट करतो. एफ ऑफ मायनस 1 काय येणार, यात जर व्हॅल्यू टाकली तर 1 प्लस 2 1 मायनस 2 कॅल्सी लागेल आपल्याला. मिनिट. याच्यात जर आपण व्हॅल्यू पुट केली कॅल्सी मध्ये टाका 1 प्लस 2 इंटू मायनस 1 दॅट इज मायनस 1 प्लस 3 2 2 नंतर मायनस 4 2 मायनस 4 किती येईल मायनस 2. सो ही झाली व्हॅल्यू मायनस 2. त्याने यामध्ये टाका एफ डॅश ऑफ मायनस 1 किती येणार, डॅश ऑफ मायनस 1. So 2 plus 2 minus 6 that is minus 4 plus 12 that is 8. Minus 8. त्यानंतर एफ डबल डॅश ऑफ मायनस 1 यात जर टाकलं तर हा येणार मायनस 18 आणि याचं सेमच राहणार. जस्ट मला त्या फॉर्म्युला व्हॅल्यू पुट करायचं. सो एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ ए म्हणजे हा मायनस 2 प्लस एक्स प्लस 1 एफ डॅश ऑफ ए किती आहे 8 आहे 8 प्लस एक्स प्लस 1 चा स्क्वेअर एफ डबल डॅश ऑफ ए किती आहे मायनस 18 डिवाइड बाय 2 फॅक्टर म्हणजे 2 प्लस एक्स प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर एफ ट्रिपल डॅश ब्रॅकेट क्यूब येतात इथं स्क्वेअर नंतर क्यूब. सो तो किती येणार 24
आणि 3 फॅक्टोरियल म्हणजे असतो 3 इंटू 2 इंटू 1. 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 इंटू 1 असतो. तुमचा फायनल आन्सर येईल -2 + 8 x + 1. इथे होईल -9 x + 1 चा स्क्वेअर. अँड इथे होईल 26 म्हणजे 4 x + 1 चा स्क्वेअर. सो हे झालं तुमचं फायनल आन्सर. सो अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. -2 + 8 x + 1 -9 x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर अँड हे लास्टला येईल क्युबिक. सो अशा प्रकारे सॉल्व्ह करायचं. सिंपल जस्ट फॉर्म्युला लक्षात ठेवायचं, त्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक होऊन जाईल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. So L is equal to limit x tends to pi/2 cos x चा power cos x. So याच्यामध्ये take log and both side. Take log on both side. So log L is equal to limit x tends to pi/2. हे होईल हा cos इकडे येईल, त्यानंतर log of cos x. ओके, आता cos म्हणजे काय असतो? cos असतो 1/sec. cos काय असतो? 1/sec. सो नेक्स्ट स्टेपला काय होईल? आपण याला असं लिहू शकतो, लिमिट x टेन्स टू pi/2 log of cos x divided by sec x. log of cos x divided by sec x. तर आता हा जो फॉर्म, जसं की आपण जर व्हॅल्यू पुट केल्या तर cos pi/2 काय होईल? log of 0 divided by 1/0. sec म्हणजे 1/cos असतो, 1/0. तर हा काय झाला? इन्फिनिटी फॉर्म झाला. तिथे आपल्याला काय करायचंय? एल हॉस्पिटल रूल अप्लाय करायचं. एल हॉस्पिटल रूल. तर त्यानुसार काय होईल? लिमिट x टेन्स टू pi/2 म्हणजे आपल्याला काय करायचं? डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. लॉग ऑफ कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? 1/cos x इंटू ह्या कॉसचा डेरिव्हेटिव्ह दॅट इज -sin x डिवाइड बाय सेकचा डेरिव्हेटिव्ह sec x इंटू tan x. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे? तर नेक्स्ट स्टेपला काय होईल? लिमिट x टेन्स टू pi/2 log ऑफ cos x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1/cos x इंटू -sin x. कॉसचा डेरिव्हेटिव्ह आपण. सो sin/cos असतो tan x डिवाइड बाय sec x tan x. tan कट होईल, राहील काय फक्त लिमिट x टेन्स टू pi/2 -1/sec. 1/sec म्हणजेच ते कॉस मायनस कॉस x. हे काय आहे? लॉग ऑफ एल आहे. यात जर लिमिट पुट केलं तर लॉग ऑफ एल इज इक्वल टू -cos pi/2 म्हणजे cos pi/2 ची व्हॅल्यू 0 असते, तर 0 येणार. सो लॉग एल इज इक्वल टू 0 झाला. एल इज इक्वल टू लॉग एल पुढे गेलं तर होतो e चा पॉवर 0 दॅट इज एल इज इक्वल टू 1. हे झालं तुमचं फायनल आन्सर. त्या ठिकाणी जस्ट तुम्हाला डिफरन्शिएशन करायचे. डिफरन्शिएशन माहित पाहिजे. कशाचं डिफरन्शिएशन काय असतो? सेकचा असतो sec x tan x, log cos x असतो 1/cos sin. तशा प्रकारे हा क्वेश्चन 1 सॉल्व्ह झालाय. क्वेश्चन 1 मध्ये हमेशा इझी क्वेश्चन्स असतात. जसं की एक लिमिटचा राहील, एक तुम्हाला टेलर सिरीजचा राहील आणि एक तुम्हाला लॅग्रेंजेसचा राहील एलिमिनेटरचा. तर 3 पैकी 3 जर चांगले करून गेले, ऍटलीस्ट 2 जरी बरोबर आले तरी पण तुम्हाला 10 मार्क्स भेटू शकतात. सो अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं. ओके, सो आपला क्वेश्चन आहे फाइंड फोरियर सिरीज फॉर f of x इज इक्वल टू π-x/2 ब्रॅकेट स्क्वेअर 0x 2π. तर लिमिट दिली आपल्याला 0 to 2π. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण गिवन लिहूयात f of x काय आपला. f of x इज इक्वल टू π-x/2 ब्रॅकेट स्क्वेअर. आता या ठिकाणी आपल्याला π-x जो आहे त्याला आपण y कन्सिडर करूयात. π-x ला काय कन्सिडर करूयात? y कन्सिडर करूयात. सो आपलं इक्वेशन काय होईल? आपलं इक्वेशन काय बनणार मग? f of y इज इक्वल टू y/2 चा ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे y²/4 होणार. ठीक आहे, या ठिकाणी लिमिट चेंज होतील. लिमिट कसे चेंज होतील? सपोज ज्यावेळेस x चे इक्वेशन होते त्यावेळेस लिमिट होते 0 and 2π. ठीक आहे,
आता वायचं इक्वेशन आहे, एक्चुअली जर 0 टाकली तर वायचं इक्वेशन होईल पाय, अँड जर 2 पाय टाकली तर वायचं इक्वेशन होईल पाय मायनस 2 पाय, दॅट इज मायनस पाय. तो अशा प्रकारे तुमचं हे लिमिट चेंज होते. ठीक आहे, तर आपलं इक्वेशन काय म्हणलं, y²/4. आता एफ ऑफ वाय जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला ऑड इव्हन फंक्शन फाइंड आउट करायचं, कोणतं आहे फंक्शन आहे. सो वायच्या जागा काय पुट करतो मी, -y. मायनस वाय जर पुट केलं तर -y ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय 4, म्हणजेच -y चा स्क्वेअर सुद्धा y² असतो, y² डिवाइड बाय 4 होईल. तर हे झालं एफ ऑफ -y. ठीक आहे, y² डिवाइड बाय 4. त्या दोन्ही व्हॅल्यू सेम आहे. एफ ऑफ वाय ची पण व्हॅल्यू y²/4 आहे, एफ ऑफ -y ची पण व्हॅल्यू y²/4 आहे. म्हणून हे गिव्हन फंक्शन कोणतं आहे, इट इज इव्हन फंक्शन. हे कोणतं फंक्शन आहे, इव्हन फंक्शन. सो इव्हन फंक्शन असलं आपल्याला a0 फाइंड आउट करायचं आहे अँड an फाइंड आउट करायचं आहे. इथपर्यंत ओके आहे. आता a0 कसा फाइंड आउट करायचा, आपण लिहूयात a0 इज इक्वल टू फॉर्म्युला माहिती असेल तुम्हाला, 2/√π 0 to π f of y dy. तर त्यानुसार काय येणार, 2/π 0 to π एफ ऑफ वाय काय, एफ ऑफ वाय आहे आपला y² डिवाइड बाय 4 dy. तो नेक्स्ट स्टेपला येईल, यानंतर 2/π y² चा डेरिव्हेटिव्ह हा 1/4 कॉमन काढतो मी. y² चा इंटिग्रेशन काय, इंटिग्रेशन ऑफ x टू द पॉवर n काय असतो, x टू द पॉवर n+1 अपॉन n+1. या पॉवरचे ऍडिशन करायची तर काय होईल, y³ अपॉन 3 0 to π. तो लास्ट स्टेपला काय येईल, हा 2 कट होईल तर 1/2π राहील इथं, हा 2 आणि हा 2 कट होईल 4. तर इथं राहील π³ अप्पर लिमिट पुट केलं वायच्या जागेवर, मायनस लोअर लिमिट 0/3 0 राहील. तुमचं फायनल आन्सर राहील π³ डिवाइड बाय 6π. मग इथून पाय कट होईल तर π² डिवाइड बाय 6. हा झालं a0 ची व्हॅल्यू. ही कशाची व्हॅल्यू झाली, व्हॅल्यू झाली a0 ची. इथपर्यंत ओके. कोणता फॉर्म्युला, हा एक फॉर्म्युला आपण यूज केला सिंपल, आणि अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट पुट केलंय. ठीक आहे, आता आपल्याला नेक्स्ट स्टेपला काय फाइंड आउट करायचंय, an फाइंड आउट करायचंय. तर आता an कसा फाइंड आउट करणार आपण, तो an इज इक्वल टू, तो आपल्याला an फाइंड आउट करायचं. an चा फॉर्म्युला राहील 2/π इंटिग्रेशन 0 to π f of y cos ny dy. So 2/π 0 to π f of y आहे आपला y²/4 cos ny dy. तो जर हा 4 बाहेर काढला तर 2 कट होईल, 1/2π राहील. हा 4 इथं आला तर बेजूने 4. ओके, तर 0 to π y² cos ny. तिथे आपल्याला इंटिग्रेशनचा रूल यूज करायचा, चा रूल मी इथे लिहिलाय, uv1 मायनस u'(v2) प्लस u'(v3). म्हणजे 1 2 3 जे आहे v1 v2 v3 ते आहे इंटिग्रेशन, डॅश आहे डेरिव्हेटिव्ह. याला आपण u कन्सिडर करूया, त्याला आपण v कन्सिडर करूयात. u हमेशा असा कन्सिडर करायचा ज्याचा डेरिव्हेटिव्ह लवकर 0 होईल. जसं की y² चा डेरिव्हेटिव्ह, तिसरा डेरिव्हेटिव्ह 0 होईल, cos ny चा डेरिव्हेटिव्ह 0 होणारच नाही कधी, म्हणून त्याला v कन्सिडर केला. तो 1/2π u आहे तसंच घेतला, y² cos ny चा डेरिव्हेटिव्ह sin ny डिवाइड बाय y चा कोएफिशियंट n मायनस y² चा डेरिव्हेटिव्ह 2y cos चा इंटिग्रेशन केलं आपण, y² आहे तसंच घेतला, cos चं इंटिग्रेशन sin ny अपॉन n, y² चा डेरिव्हेटिव्ह 2y, sin चं इंटिग्रेशन ते होईल मायनस cos ny अपॉन n² येईल, कारण आणखी एक ऍड झाला, प्लस परत याचा डेरिव्हेटिव्ह दॅट इज 2, आणि परत याचं इंटिग्रेशन दॅट इज मायनस साइन ny अपॉन n³, आणि तुमची लिमिट राहतील 0 to π. त्याच्यामध्ये आपल्याला अप्पर लिमिट पुट करायचं, एकदा पायची व्हॅल्यू पुट करायची, वायच्या जागेवर मायनस लोअर लिमिट 0 पुट करायची. तर त्यासाठी पण मला काही फॉर्म्युले माहिती असणं गरजेचं आहे. जसं की
साइन 0 असतो, कॉस 1 असतो, साइन पाय 0 असतो, कॉस एन पाय -1 चा पॉवर एन असतो. राईट. सो आता जर साइन 0 इथं जर पाय टाकला, साइन एन पाय 0 असणार आहे. तो ही टर्म कट होईल, कॉस एन पाय ही टर्म राहील, अँड साइन एन पाय वापस 0 होईल. तो हा 0 होईल, हा 0 होईल. तर मी फक्त शॉर्टकट मध्ये काय लिहितो, 1/2 पाय. पहिली टर्म 0 होणार, साइन एन पायला पाय जर पुट केली तर इथे राहील -1 दॅट इज 2. वायची जागी टाकायचं पाय, कॉस एन पायची व्हॅल्यू आहे -1 चा पॉवर एन अपॉन एन स्क्वेअर. आपण 0 होणार. आता लोअर लिमिट पुट केल्यानंतर सगळं 0 होणार. तर तुमचं हे झालं सगळं 0, म्हणजे साइन 0 0 असतो, तर हा 0 झाला. इथे 2 × 0 होईल, तर हा 0 होईल, आणि तो वापस साइन 0 0 होईल. तर हे तुमचं फायनल आन्सर राहील. हा 2 पाय कट होईल. तो तुमचं जे फायनल आन्सर राहील ते राहील एन इज इक्वल टू -1 चा पॉवर एन अपॉन एन चा स्क्वेअर. हे झालं तुमचा एन. आणि त्याच्यानंतर लास्टला आता पुढची स्टेप जी आहे, आपल्याला प्रूव्ह करायचं काय सांगितलेलं आहे क्वेश्चन मध्ये, एवढंच फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. सो इट्स सफिशियंट की एन आणि ए0 फाइंड आउट करा. लास्टला त्या फॉर्म्युलेमध्ये लिहायचं, मी इथे लिहितो. लास्टचा फॉर्म्युला कोणता येणार, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू a0/2 प्लस समेशन इन्फिनिटी एन इज इक्वल टू 1 an cos ny. मग लास्टला काय a0 काय आपला, a0 आहे π² डिवाइड बाय 6, म्हणजे 2 × 6 होईल, प्लस समेशन इन्फिनिटी n इज इक्वल टू 1. an ची व्हॅल्यू आली -1 चा पॉवर n अपॉन n स्क्वेअर cos ny. तो लास्ट स्टेप येईल π² डिवाइड बाय 12 प्लस समेशन n इज इक्वल टू 1 इन्फिनिटी -1 चा पॉवर n अपॉन n स्क्वेअर cos ny. हे झालं तुमचं फायनल आन्सर. ओके, अशा प्रकारे सिम्पली सॉल्व्ह करायचं. तर आपण नेक्स्ट बघूयात. तो क्वेश्चन आहे, फाइंड हाफ रेंज साइन सिरीज फॉर 2x - 1 अँड लिमिट दिले 0 to 1. सो एफ ऑफ एक्स काय आपला, आपण त्या दिली आहेत 2x - 1 आहे. साइन सिरीज म्हणजे आपल्याला फक्त bn फाइंड आउट करायचं आहे. सो आपल्याला फॉर्म्युला सरेल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन इन्फिनिटी n इज इक्वल टू 1 bn साइन n बाय x अपॉन l. एल ची व्हॅल्यू किती असणार इथं, एल ची व्हॅल्यू असणार आहे 1, जे किती आहे. सो इथं काय येणार, इन्फिनिटी n इज इक्वल टू 1 bn साइन n बाय x. काय येणार, bn साइन n बाय x. ठीक आहे. तर नेक्स्ट स्टेपला आपल्याला bn फाइंड आउट करायचं आहे. तर bn कसं फाइंड आउट करणार आपण, bn इज इक्वल टू फॉर्म्युला असतो 2/l 0 to l एफ ऑफ एक्स साइन n बाय x dx. साइन काय असतो, n बाय x dx. सो इथे येईल 2/l 0 to l म्हणजे किती 1 आहे. सो 2/1 0 to 1 एफ ऑफ एक्स आहे 2x - 1 आणि हा आहे साइन n बाय x dx. तिथे तुम्ही एल कन्सिडर करा सिंपल एलच्या फॉर्म मध्ये. तो एल ची व्हॅल्यू 1 आहे म्हणून इथं साइन n x आला. सो आता नेक्स्ट स्टेपला bn कसं येईल, तो याला आपण u कन्सिडर करणार, याला आपण v कन्सिडर करणार. वापस इथे मी u चा फॉर्म्युला लिहितो. इंटिग्रेशन u v काय असतो, u v1 मायनस u डॅश v2 प्लस u डबल डॅश v3. तो त्यानुसार इज इक्वल टू bn इज इक्वल टू 2/1 म्हणजेच 2. u आपण आहे तसंच घेऊयात 2x म्हणून. साइनचा इंटिग्रेशन असतो -cos n पाय
एक्स अपॉन एन पाय एक्सचा कोएफिशियंट, त्यानंतर मायनस त्याचा डेरिव्हेटिव्ह येईल 2 एक्सचा 1 म्हणजेच 2 अँड कॉस इंटिग्रेशन येईल मायनस साइन एन पाय एक्स अपॉन एन स्क्वेअर पाय स्क्वेअर. लिमिट राहील 0 to 1. आता ज्यावेळेस आपण 1 पुट करणार अप्पर लिमिट, त्यावेळेस काय होईल, इथं काय होईल 2 into 1 that is 2 minus 1 minus cos of n pi upon n pi मायनस मायनस काय होईल प्लस होईल, हा मायनस प्लस 2 साइन एन पाय अपॉन एन स्क्वेअर पाय स्क्वेअर. आता अप्पर लिमिट पुट केलं मायनस लोअर लिमिट असते, लोअर लिमिट पुट केलं काय होईल 2 into 0 0 0 minus 1 -1, त्यानंतर इथं मायनस कॉस 0 डिवाइड बाय एन पाय अँड इथं ऑलरेडी मायनस मायनस प्लस होतं आणि लोअर लिमिटचं मायनस म्हणून मायनस येईल 2 साइन 0 अपॉन एन स्क्वेअर पाय स्क्वेअर. ठीक आहे. आता नेक्स्ट स्टेपला काय होईल 2 minus 1 1 होईल. सो कॉस एन पायची व्हॅल्यू असते -1 चा पॉवर एन डिवाइड बाय एन पाय. साइन एन पाय 0 असतो, कट झाला. हा तीनदा मायनस आहे तरी एकदा मायनस होईल, मायनस मायनस प्लस मायनस मायनस. कॉस 0 असतो 1 1 अपॉन एन पाय आणि हा पण 0 होईल, साइन 0 0 असतो. तर तुमचं आन्सर असणार आहे 2 ब्रॅकेट मध्ये. आता हा मायनस ऑफ -1 चा पॉवर एन -1 आहे डिवाइड बाय डिनॉमिनेटर दोघांचा सेम आहे. त्याला जर आपण पुढे सिम्प्लिफाय केलं तर 2 बाय एन पाय अँड हे होईल -1 चा पॉवर हा एन अँड इथं पण याला -1 कन्सिडर करू शकतो आपण. सो हा होईल n+1 -1. हा झाला तुमचा bn. ही व्हॅल्यू फक्त त्याच्यामध्ये पुट करायची. सो अशा प्रकारे आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. थोडंसं तुम्हाला रिवाइज करावं लागेल, राईट. फॉर्म्युलेज बघावं लागतील, बट बेसिक तुम्हाला इन शॉर्ट मध्ये अशा प्रकारे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. ठीक आहे. तर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. तो क्वेश्चन आहे ऑब्टेन द कॉन्स्टंट टर्म ऑफ द कोएफिशिएंट. फर्स्ट विचारले फक्त, फर्स्ट साइन अँड कोसाइन टर्म. तुमचा फॉर्म्युला काय येणार, फर्स्ट ऑफ ऑल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू दोन्ही विचारायचं आपल्याला. सो a0/2 प्लस समेशन इन्फिनिटी n इज इक्वल टू 1 an cos n पाय एक्स अपॉन एल असतो प्लस bn साइन n पाय एक्स अपॉन एल. तर त्या ठिकाणी m ची व्हॅल्यू, m म्हणजे किती बॉक्स आहेत 1 2 3 4 5 6 बॉक्स आहेत. तर m झाला 6 म्हणजेच 2l इज इक्वल टू 6 म्हणजेच l इज इक्वल टू किती झाला 3 झाला. ओके, इथपर्यंत ओके. सो एल ची व्हॅल्यू जर यात पुट केली तुमचं काय बनणार a0/2 प्लस समेशन इन्फिनिटी n इज इक्वल टू 1 an. आपल्याला फर्स्ट विचारलंय तर आपण a1 घेऊयात. a1 आपल्याला फर्स्ट विचारलंय तर आपण घेतलं a1 cos n ची व्हॅल्यू 1 टाकली म्हणजे पाय एक्स अपॉन 3 प्लस b1 साइन पाय एक्स अपॉन 3. सो हा झाला आपला फर्स्ट हार्मोनिक. ठीक आहे. आता आपल्याला चार्ट बनवायचा आहे. चार्ट कसा बनवणार आपण, इकडे चार्ट बनवतो मी. अशा प्रकारे चार्ट बनवायचे 0 1 2 3 4 5 9 18 24 28 26 and 20. सो y cos n पाय. आता कॅल्शियम हमेशा आपल्याला कशामध्ये ठेवायचं आहे, रेडियन मध्ये ठेवायचं आहे. रेडियन कॅल्शियम कशामध्ये ठेवायचं, रेडियन. सो y इंटू कॉस एक्चुअली जर 0 पुट केली तर cos 0 1 असतो, तरी जर राहणार फक्त 9. त्यानंतर कॉस ची व्हॅल्यू जर 1 पुट केली तर कॉस
कॉस पाय किती असतो -1. कॉस पायची व्हॅल्यू करा तुम्ही कॅल्क्युलेट किती येते त्याचं तुम्हाला आन्सर भेटेल. जर तुम्ही कॅल्क्युलेट टाकलंय तर याचा आन्सर भेटेल तुम्हाला. इथे येईल 9, इथे येईल -12, इथे येईल -28, -13 and 10. त्यानंतर वायची व्हॅल्यू टाकली तर हा 0 येणार, कारण की साइन 0 0 असतो. सेकंड तर हा येईल 15.58. कॅल्सीमध्ये चेक करून घ्या. 20.78 0, नंतर -22.51 आणि -17.32. तर याचं जर आपण समेशन केलं, सगळ्यांनी जर समेशन केलं तर काय होईल, याची टोटल येते समेशन वायची 125, याची टोटल येते -25, याची टोटल येते -3.47. तर आता आपल्याला A0 काढायचं आहे. तर A0 साठी काय फॉर्म्युला वापरणार आपण, 2 समेशन y डिवाइड बाय m. 2 समेशन y ची व्हॅल्यू आहे 125 डिवाइड बाय 6, तर हे टोटल होईल 41.66. हा झाला A0. त्यानंतर आपल्याला an फाइंड आउट करायचा. सो an इज इक्वल टू, सॉरी A1 फाइंड आउट करायचं. सो A1 इज इक्वल टू काय येईल, 2 समेशन y cos m by x upon 3 डिवाइड बाय m. तर तिथं काय येईल, 2 इंटू किती आहे -25 डिवाइड बाय 6, तर हा येईल -8.33. अँड B1 फाइंड आउट करायचं आहे. B1 चा पण सेम फॉर्म्युला येईल, 2 समेशन y sin m by x अपॉन m, म्हणजे 2 इंटू -3.47 डिवाइड बाय 6, that will be -1.15. आणि ह्या व्हॅल्यू वापस एफ ऑफ एक्स मध्ये पुट करायच्या, A0 ची, an ची अँड B1 ची. हे झालं तुमचं आन्सर. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं तुम्हाला, कॅल्सी तुमचं कशामध्ये पाहिजे, रेडियन मध्ये पाहिजे. m काय असतो, नंबर ऑफ बॉक्सेस. 2l इज इक्वल टू 6, 2l इज इक्वल टू 3. अँड हा बेसिक फॉर्म्युला हा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. तो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आणखीन आपण एक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आहोत. थँक्यू सो मच.